नमस्कार, युवासात रॅपिड न्यूज फक्त 60 सेकंदात। वीज बिलाक लागून तापला राज्यातले राजकारण। वीज मंत्री सुदीन ढवळीकराक काळे झेंडे दाखवून केलो खर निषेध। वाढिल्ली वीज बिला बेगोबेग करा रद्द। आप पदाधिकाऱ्यांनी केली सरकाराड घोषणा। एआय या काळात तरणाट्यांनी फक्त सरकारी नोकऱ्यांचे रावचे न्हू आदारून तरणाट्यांनी सतत मेळोवची नवी कुशळटाय, सांगले मुख्यमंत्र्यान। राज्यभर गोय राखण यात्रा करपाचे युरीन केल्या घोषणा। ही यात्रा गोयातल्या सगळ्या 40 मतदारांक आस्पावतली आणि भाजपा लोकमत एकठांय हाडपाचो जातलो यत्न, सांगले आमदार युरीन। सावतावाडो बागा हांगा गाडी आणि दुचाकी अपघातात दुचाकी चालक केतन गावडे या पोलीस कॉन्स्टेबलाक आयले मरण। तो ड्युटी करून वतालो घरा। कोल्हापूरच्या फरारी गाडी चालकाक सोदतात कळंगूट पोलीस। उत्तर आणि दक्षिण गोयात 14 ते 20 जून मेरेन वातावरण आसतले शांत आणि स्थिर, असो अदमास उक्तायला हवामान खात्यान। पळयत रावत गोमंतक टीव्ही।